ते आपण बघितलं. मग ह्या लेक्चरला आपल्याला ह्याच्या पुढचं पॉईंट्स बघायचे आहेत, ज्यामध्ये जेनेरिक प्रोसेस मॉडेल मधला एक आपला पॉईंट राहिलेला तो होता वॉटरफॉल मॉडेल, त्यानंतर इव्होल्युशनरी मॉडेल आणि इन्क्रिमेंट प्रोसेस मॉडेल, हे सगळे जे मॉडेल्स आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर ह्यामध्ये पॅरलल प्रोसेस फ्लो, इव्होल्युशनरी प्रोसेस फ्लो हे सगळं आपण काल बघितलेलं आहे. या पुढचे पॉईंट्स आपण आता बघूया. तर पहिलं आहे वॉटरफॉल मॉडेल. वॉटरफॉल मॉडेल काय करतं, बाकी फेजेस ह्या आहेत त्या 5 ह्या फिक्स असतात, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं की कम्युनिकेशन आहे, प्लॅनिंग आहे, मॉडेलिंग आहे, कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट. या सगळ्या फेजेस ज्या आहेत त्या सर्व ठिकाणी सेम राहतात, प्रत्येक मॉडेलमध्ये सेम राहतात, फक्त त्यांचं जे अरेंजिंग आहे, रिअरेंजिंग, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. सो व्हॉट इज वॉटरफॉल मॉडेल? So there are the times when the requirements for a problem are well understood, when work flow from communication through deployment in reasonably linear fashion. The waterfall model, sometimes called a classic life cycle, suggests a systematic sequential approach to software development that begins with customer specification of requirements and progress through the planning, modeling, construction, and deployment, in culminating in ongoing support of the completed software. For example, a variation in representation of the waterfall model is called V model. Waterfall model ला V model असं पण बोलतात, तर ज्याचं व्हेरिएशन आहे वेगळं. ठीक आहे. तर वॉटरफॉल मॉडेल एक काय आहे, तर थोडक्यात एक स्टेप झाल्यानंतर दुसरी स्टेप हे त्याने एक सिक्वेन्शियल मॅनरमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे वॉटरफॉल, जसं की एक वॉटरफॉल म्हणजे काय, थोडक्यात धबधबा. बरोबर आहे ना, की धबधबा काय करतो, वरून खालती हा पडत असतो. बरोबर आहे, वरून टॉपपासून खालती हा पडत असतो. तसंच ह्यामध्ये होतंय की जी लेअर आहे, बरोबर आहे, ती लेअर एक लेअर झाल्यानंतर दुसरी लेअर, म्हणजे एक टॉपची लेअर झाली, जी टॉपचं कुठली लेअर ह्यामध्ये दिली आहे त्यांनी कम्युनिकेशन, इथे बघा जर तुम्हाला डायग्राममध्ये दिसत कम्युनिकेशन. कम्युनिकेशन झाल्यानंतर प्लॅनिंग, प्लॅनिंग झाल्यानंतर मॉडेलिंग, बरोबर आहे, कम्युनिकेशन मॉडेलिंग झाल्यानंतर कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर डेव्हलपमेंट. मग कम्युनिकेशनमध्ये काय असणार आहे, तर प्रोजेक्टचं इनिशिएशन असणार आहे, रिक्वायरमेंट सगळी गॅदर केली जाणार आहे. त्यानंतर मग प्लॅनिंगमध्ये सेकंड फेज, लाईक वॉटरफॉल, इट फॉल्स थ्रू द सेकंड फेज, दॅट इज एस्टिमेटिंग, शेड्यूल, ट्रॅकिंग, शेड्यूलिंग, ट्रॅकिंग. आफ्टर दॅट थर्ड वन इज अनालिसिस, डिझाईन. त्यानंतर काय होणार, अनालिसिस डिझाईन केल्यानंतर काय होणार, कोडिंग होणार आहे, टेस्टिंग होणार आहे. त्यानंतर डेव्हलपमेंट होणार आहे ॲट द लास्ट, लाईक डेव्हलपमेंट मीन्स डिलिव्हरी, ओके, मेंटेनन्स ज्याला आपण बोलतो, दॅट इज सपोर्ट, फीडबॅक, ह्यामध्ये सगळं गोष्टी ह्या होणार आहे. So problem that are sometimes encountered when the waterfall model is applied are, कुठले कुठले प्रॉब्लेम्स वॉटरफॉल मॉडेल आपण अप्लाय केल्यानंतर येतात, तर त्यामध्ये आहे रिअल प्रोजेक्ट्स रेअरली फॉलो द सिक्वेन्शियल फ्लो दॅट द मॉडेल पर्पजेस. Although the linear model can accommodate iteration, it does not indirectly. As a result, changes can cause confusion as the projecting proceeds. म्हणजे काय, काही रिअरली जे आहेत प्रोजेक्ट फ्लो करत असतात सिक्वेन्शियली मॅनरने. ठीक आहे, सिक्वेन्शियली मॅनरने जाताना काय प्रॉब्लेम येऊ शकतो, तर ऑलरेडी त्या ठिकाणी इटरेशन मॉडेल आहे ते आहेच, सॉरी लिनियर मॉडेल जे आहे ते त्या ठिकाणी सिक्वेन्शियलीच वर्क करत असतं. बट जे आपण जेनेरिकमध्ये पहिलं बघितलं लिनियर फ्लो, ते सिक्वेन्शियलीच वर्क करत असतं. बट वॉटरफॉल मॉडेल काय वेगळं आहे यामध्ये, तर तसं सेम आहे. मग ह्यामध्ये फक्त जर एखादी फेज कुठली त्यामध्ये राहिली असेल किंवा एखादं फेज हे पुन्हा तुम्हाला एखादं काम करायचं असेल, तर त्या ठिकाणी कन्फ्युजन हे होऊ शकतं. म्हणजे काय, एखादी फेज जर स्किप झाली किंवा एखादी जर फेज पुन्हा घ्यायची असेल, तर कम्युनिकेशन, प्लॅनिंग आणि मॉडेलिंग पर्यंत मी आलो आणि मॉडेलिंग नंतर पुन्हा एकदा मला कस्टमर बरोबर कम्युनिकेशन करायचं आहे, मग ते पर्टिक्युलर फक्त डेव्हलपरला असेल किंवा कोणाला असेल, तर त्या ठिकाणी काय होतं, बाकीचे जे काम करणारे आहेत, जे फेजनुसार जात आहेत, जे सिक्वेन्शियली जात आहेत, त्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. समजतंय? तर काय, ह्यामध्ये कन्फ्युजन फक्त होऊ शकतं जर एखादी फेज रिपीट करायची असेल किंवा एखादं कम्युनिकेशन त्यामध्ये झालं नाही, तर प्रॉपर वेनी सगळेच त्या ठिकाणी सिक्वेन्शियली गेले नाही तर कम्युनिकेशन किंवा, तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम हा येऊ शकतो. दॅट इज इन द वॉटरफॉल मॉडेल. आफ्टर दॅट next one is, uh, it is often difficult for the customer to state all the requirement explicitly. The waterfall model requires this and has difficulty accommodating the natural uncertainty that exists at the beginning of many projects. म्हणजेच काय, कुठल्याही कस्टमरला ॲट द बिगिनिंग तुम्ही रिक्वायरमेंट आहे ना पॉसिबल नसतं. वेट फॉर मिनिट.
तर कस्टमर हा एकाच वेळी सगळी रिक्वायरमेंट देऊ शकतो असं नाही. काही वेळेला मागे पुढे होऊ शकते इन्फॉर्मेशन, कुठली एखादी राहिली असेल तर रिक्वायरमेंट जेव्हा आपण काय करतो, रिक्वायरमेंट एका फेजला तयार करतो आणि रिक्वायरमेंट एकदा सगळी झाली की रिक्वायरमेंट नुसार काय करतो, त्यानुसार वर्क करत असतो. जर एखाद्या कस्टमरने त्या ठिकाणी रिक्वायरमेंट दिली नाही तर प्रॉब्लेम येऊ शकतो. बरोबर आहे, प्रोजेक्टला सुरुवात करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. हे वॉटरफॉलमध्येच एक ड्रॉबॅक आहे. डिफिकल्टी त्यामध्ये येऊ शकते. जर एखाद्या कस्टमरने मध्येच तुमचं प्लॅनिंग झालं, सगळं झालं, डिझाईन करायला घेतलं आणि डिझाईन नंतर कोडिंग वगैरे करायला घेतलं, कोडिंग टेस्टिंग चालू असेल आणि त्यावेळी जर एखादी नवीन पॉईंट सांगलं की हे पण त्यामध्ये ॲड करा, तर त्यावेळी परत डिफिकल्टी येऊ शकते. सो हे सगळे वॉटरफॉल मॉडेलचे ड्रॉबॅक आहेत. त्यानंतर थर्ड वन आहे, द कस्टमर मस्ट हॅव पेशन्स. वर्किंग व्हर्जन ऑफ द प्रोग्राम विल नॉट be available until late in the project time span. A major blunder, if undetected until the working program is reviewed, can be distorted. ह्यामध्ये काय होतं तर कस्टमरला मेन म्हणजे पेशन्स पाहिजे. एखादं कुठलंही प्रोडक्ट हे लगेच डेव्हलप होत नसतो, त्यासाठी वेळ हा ठराविक कालावधी हा लागत असतो. ह्यामध्ये जर कुठलाही एखादा मोठा प्रॉब्लेम जर आला नाही तर त्या ठिकाणी ते इन टाइम स्पॅनमध्ये ते काय होऊ शकतं, त्या ठिकाणी वर्क करू शकतं. पण जर एखादा कुठला प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी तो तेवढा टाइम स्पॅन हा स्पेंड होऊ शकतं आणि तुमचं जे प्रोजेक्टची डेडलाईन आहे ती काय होऊ शकते, त्या ठिकाणी विस्कळीत होऊ शकते. त्यानंतर आहे इन्क्रिमेंटल प्रोसेस मॉडेल. सगळे चॅटबॉक्समध्ये अटेंडन्स टाकतात. परत परत सांगायला करू नका. अटेंड केलात, जॉईन केलात की पहिला अटेंडन्स चॅटबॉक्समध्ये टाकत जा, जेणेकरून ते काय होतं, सेव्ह राहील आमच्याकडे. तुम्ही आलायत, अटेंड केलंय, ठीक आहे, हे सगळं समजेल. त्यानंतर इन्क्रिमेंटल प्रोसेस मॉडेल्स. आता इन्क्रिमेंटल प्रोसेस मॉडेल काय, आता बघितलं आपण कुठला बघितलं तर जेनेरिक प्रोसेस मॉडेल बघितलं. जेनेरिकमध्ये मोस्टली लिनियर वगैरे हे सगळं आपण बघितलं. तर incremental process model काय ते बघूया. So there are many situations in which initial software requirements are reasonably well defined, but overall scope of the development effort precludes a purely linear process. In addition, there may be a compelling need to provide a limited set of software functionality to users. So then they refine and expand on the functionality in later software releases. The incremental model combines element of linear parallel process. Flow, the incremental model applies linear sequences in staggered fashion as calendar time progresses. So each linear sequence produces deliverable increments of the software in a manner that is similar to the increments produced by an evolutionary process flow. आता हे सगळं जर हा पॅराग्राफ वाचलं तर तुम्हाला काही समजणार नाही, पण ह्याचं एक्झाम्पल त्यांनी एक चांगलं दिलं ते तुम्हाला समजेल की एखादं वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे ते तुम्ही डेव्हलप करताय. वर्डचं प्रोसेसिंग MS वर्ड हे मे बहुतेक सगळ्यांना माहिती असावं असं मी गृहीत धरतो की MS वर्ड तुम्हाला माहिती आहे. MS वर्ड सारखं सॉफ्टवेअर आहे, एखादं टेक्स्ट डॉक्युमेंटचं सॉफ्टवेअर आहे, ते काय करताय, डेव्हलप करताय. ते डेव्हलप करताना इन्क्रिमेंटल मॉडेल काय करायचं, सो युझिंग द इन्क्रिमेंटल पॅराडिग्राम ऑर इन्क्रिमेंटल मॉडेल might deliver some basic file management, editing, document production functions in the first increment. म्हणजे इन्क्रिमेंट काय होईल, म्हणजे वन बाय वन इन्क्रिमेंट होईल. ठीक आहे, म्हणजे अपडेशन्स आपण जसं बोलतो की पहिल्यांदा थोडंसं रिलीज करा, काही फंक्शन्स मेनली जे फंक्शन्स असतील ते रिलीज करा, त्यानंतर काही ॲडव्हान्स किंवा त्याच्या पुढचे फंक्शन्स रिलीज करा. म्हणजे हे अपडेशन्स करत राहा. तुम्ही रिलीज करा प्रोडक्ट, रिलीज केल्यानंतर हे अपडेशन्स करत राहा. जसं की व्हॉट्सअपचं मी तुम्हाला काल एक्झाम्पल सांगितलं की पहिल्यांदा त्यांनी काय फक्त चॅट ॲप्लिकेशन केलं ना, त्यानंतर मग बाकीचे अपडेशन केले. मग त्यावेळी त्यांचं बॅकएंडला तिकडे टीम काम करत होते की बाकीचे जे त्यांचे इन्व्हेन्शन आहेत हे होत होते की काय करता येईल काय नाही. त्यामध्ये व्हिडिओ कॉल आला, व्हॉइस कॉल आला, स्टेटस आला, पेमेंट्स आले, हे सगळे ऑप्शन ॲड झाले. बट सॉफ्टवेअर हे चालूच होतं. यासाठी असं नाही की त्या ठिकाणी सॉफ्टवेअर थांबवलंय, वर्किंग थांबवलंय किंवा ते ॲप थांबलंय, असं नाही. तुम्ही काय करा, डेव्हलप करताना पहिला फेज नुसार इन्क्रिमेंटली त्या ठिकाणी गोष्टी ॲड करायच्या. सो दॅट इज अ इन्क्रिमेंट प्रोसेस मॉडेल. म्हणजे काय, काही ठराविक वेळेनंतर त्या ठिकाणी प्रत्येक मॉड्यूल हे ॲड करत जा.
मग जसं की वर्डमध्ये आहे की पहिल्यांदा फाईल मॅनेजमेंट असेल, एडिटिंग किंवा डॉक्युमेंटचे प्रोडक्शन असेल, अशा प्रकारचे फंक्शन्स ॲड करा. मग सेकंड फेजला त्यामध्ये आणखी काही ॲडिशनल गोष्टी टाका की लाईक स्पेलिंग अँड ग्रामर चेकिंग असेल. नंतर थर्डला ॲडव्हान्स पेज लेआउट आहे, ठीक आहे, डिझाईन वगैरे आहे, अशा प्रकारच्या गोष्टी ॲड करा. नंतर फोर्थला इट शुड बी नोटेड दॅट द प्रोसेस फ्लो फॉर द एनी इन्क्रीमेंट अँड इनकॉर्पोरेट. म्हणजे काय वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फेजनुसार ॲड करा. इन्क्रीमेंट जसं की फर्स्ट इन्क्रीमेंटमध्ये फक्त फाईल मॅनेजमेंट आहे, सेकंडमध्ये काय असेल ॲडव्हान्स, आणखी थर्डमध्ये आणखीन ॲडव्हान्स, फिफ्थमध्ये आणखी डिझाईन बद्दलच्या गोष्टी असतात. अशा फेज वाईज इन्क्रीमेंट त्या सॉफ्टवेअरमध्ये करायचं. दॅट इज अ इन्क्रीमेंट प्रोसेस मॉडेल. लिनियर किंवा जेनेरिक प्रोसेस मॉडेल तसं नव्हतं. जेनेरिक प्रोसेस मॉडेल एकदम फ्लोमध्ये जातो. तुम्ही पहिल्यांदा इन्फॉर्मेशन घ्या, त्यानंतर त्याचं अनालिसिस करा, त्याचं डिझाईन करा, त्याचं इम्प्लिमेंटेशन करा, त्यानंतर कोडिंग करा, बरोबर आहे, मॉडेलिंग करा, आणि त्यानंतर ॲट द लास्ट काय करा, तुम्ही सॉफ्टवेअर डिलिव्हर करा. तर अशा सगळ्या गोष्टी ह्यामध्ये नाही आहेत, पण ह्या सगळ्या राऊंड अप होत असतात. ठीक आहे, कम्युनिकेशन होतं, प्लॅनिंग होतं, मॉडेलिंग होतं, कन्स्ट्रक्शन डिप्लॉयमेंट हे होतंच. पण ह्यामध्ये इन्क्रीमेंट वाईज म्हणजे फेजनुसार होतं की पहिल्यांदा एक मॉडेल मी डिलिव्हर करताना ह्या सगळ्या फेज करणार, परत सेकंड मॉडेलवरती काम करताना ह्या सगळ्या फेज होणार आहेत. बरोबर, ह्या डायग्राममध्ये तुम्ही बघितलं तर समजेल की इन्क्रीमेंट हे ते पहिलं आहे एन समजा, ठीक आहे, वन आहे, वन इथे बघा वन आहे. ह्या वनमध्ये खूप सगळ्या गोष्टी झाल्या की कम्युनिकेशन पण झालं, प्लॅनिंग झालं, त्यानंतर मॉडेलिंग झालं, कन्स्ट्रक्शन झालं, डिप्लॉयमेंट झालं, अँड देर इज अ डिलिव्हरी ऑफ फर्स्ट इन्क्रीमेंट. इथे काय आहे, फर्स्ट डिलिव्हरी इन्क्रीमेंट म्हणजे फर्स्ट सॉफ्टवेअरचं त्या ठिकाणी डिलिव्हरी झालेली आहे. तोच सॉफ्टवेअर पुन्हा तेच जे प्रोडक्ट आहे ते अपग्रेडेशनसाठी झालं. थोडक्यात अपग्रेडेशन बोलू शकतो आपण. हे त्यामध्ये काय झालं की अगेन इन इन्क्रीमेंट फेज 2, दॅट इज अ इन्क्रीमेंट हॅज 2. Again, we communicate with the customer. Again, we do planning, modeling, construction, and again deployment, and we deliver the second increment. Like till upgradation or day by day, it will be increment. Okay, so this is the increment process model. Easy example to me लक्षात ठेवा. So incremental development is particularly useful when the staffing is unavailable for a complete implementation by the business deadline that has been established for the project. हे कधी होऊ शकतं, तुमचं बिझनेस डेडलाईनला जर तुमचं प्रोडक्ट डिलिव्हर होऊ शकत नसेल, काही कारणासमोर त्या ठिकाणी स्टाफ नसेल किंवा काही ठिकाणी मॅनपॉवर नसेल, काही असेल, तर तुम्ही हे इन्क्रीमेंट वाईज काय करा, त्या ठिकाणी डिलिव्हर करत जा प्रोडक्ट. ठीक आहे, थोडं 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 डिलिव्हर करत जा. तुम्हाला पण त्या ठिकाणी काम पूर्ण झाल्याचं हे होईल आणि कस्टमरला पण काम म्हणजे प्रोडक्ट त्याचं भेटले त्याचं समाधान असेल. ह्या सगळ्या गोष्टी या इन्क्रीमेंटल मॉडेलमध्ये होऊ शकतात. नंतर इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल. इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल काय आहे, तर इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल आर iterative that they are characterized in manner that enables you to develop increasingly more complete versions of the software. Two common evolutionary process models are prototyping, that is often a customer defines a set of general objectives for software but does not identify detailed requirement for function and features. In other case, the developer may be unsure of the efficiency of algorithm, the adaptability of operating system, or the form of the human machine interaction should take. आता ह्यामध्ये काय दोन फेजेस मेन आहेत इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेलमध्ये. आता इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल हे सर्क्युलर आहे. ठीक आहे, सर्क्युलर आहे, ज्यामध्ये काय होत असतात, प्रत्येक गोष्टी ह्या रिपीटेड होत असतात, इव्होल्युशन होत असतं, इव्होल्युशन डे बाय डे हे होत असतं. का होत असतं की जेणेकरून काही कारणं असतात त्यामध्ये मग कस्टमरने सगळी इन्फॉर्मेशन एकदम दिली नाही किंवा काही फंक्शन्स त्यामध्ये राहिले टाकायचे, काही प्लॅनिंग त्यामध्ये एखादं फंक्शन टाकायचं राहिलं असेल, एखादं टेस्टिंगमध्ये काही प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी ते एरर असेल, तर हे सगळे इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेलमध्ये असतं. आणि जर असे प्रॉब्लेम आले त्यावेळी तुम्हाला काय करायला लागतं, ते इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल यूज करायला लागतं. दुसरं एक नोट आहे तुम्हाला, त्यामध्ये मी दाखवतो की इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल कसं आहे की इट इज अ कम्प्लीट कॉम्बिनेशन ऑफ इटरेटिव्ह अँड इन्क्रीमेंट मॉडेल. हे कम्प्लीट कॉम्बिनेशन आहे इटरेटिव्ह अँड इन्क्रीमेंट मॉडेलचं. So the delivery of system in a big bang release, delivering it in incremental process over time is the action done in this model. Some initial requirement and architecture will need to be done. ह्यामध्ये काय तर तुमचं जे काही डिलिव्हरी आहे ती प्रोसेस वाईज जाईल आणि इव्होल्युशनरी होत आहे. तर थोडक्यात हे कॉम्बिनेशन आहे इटरेटिव्ह आणि इन्क्रिमेंटल मॉडेलचं. इन्क्रिमेंटल मॉडेल जसं आहे तसंच हे पण काम करत असतं. जसं आता मी मागचं मॉडेल सांगितलं तसंच हे पण काम करतं, पण ह्यामध्ये
इटरेटिव्ह मॉडेल पण आलेलं आहे की स्टेप बाय स्टेप तुम्ही त्यामध्ये जा. It is better software for software product that have their feature sets to redefine using the during the development because user feedback and other factors. The evolutionary development model divides the development cycle into smaller incremental waterfall model in which users are able to get access to the product at the end of each cycle. म्हणजे हे एक सायकल, एक सर्क्युलर ट्री सारखं फिरत असतं आणि इन्क्रिमेंटल मॉडेल सारखंच हे जात असतं वर्किंग करायचं की छोटे छोटे मॉडेल त्यामध्ये डिलिव्हर करत असतात. डिलिव्हर करताना युजरचा फीडबॅक पण भेटतो, युजरचा फीडबॅक करत भेटतो, त्यानुसार तुम्ही काय करता त्या ठिकाणी वर्क पण करत असता. तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये स्टेप वाईज होत असतात आणि या सगळ्यांचा एक फायदा पण त्यामध्ये होत असतो तुमचं डेव्हलपमेंट करताना. सो फीडबॅक इज प्रोव्हाइडेड बाय द युजर ऑन द प्रोडक्ट फॉर द प्लॅनिंग स्टेज of the next cycle and the development team respond often by changing the product and plan or process. Therefore the software product evolve with time. म्हणजेच काय फीडबॅक हा खूप इम्पॉर्टंट असतो जेणेकरून काय होतं ते जे फीडबॅक भेटले त्यामध्ये काय असतील चुका असतील काही चांगल्या गोष्टी असतील तर तुम्ही त्यामध्ये दुरुस्त करू शकता. जर काय आणखी त्यामध्ये राहिलं असेल तर ते जे फीडबॅक आहे ते तुमचं नेक्स्ट जे व्हर्जन आहे, नेक्स्ट जे तुम्ही मॉड्यूल बनवणार आहात त्याचं ते प्लॅनिंग असतं आणि ती प्लॅनिंग स्टेज इम्प्लिमेंट करून तुम्ही पुढचा परत मॉड्यूल हे बनवत असता, इम्प्लिमेंट करत असता. सपोज आता वर्डमध्ये एखादं काही फंक्शन नाही आहे, तर वर्डमध्ये एखादं फंक्शन नाही आहे, ते फंक्शन मी ॲड केल्यानंतर काय होईल, रिक्वायरमेंट भेटणार. तुमचं प्ले स्टोअरवरती वगैरे बघत असाल की प्ले स्टोअरला ॲपमध्ये रिव्ह्यूज असतात. ॲप कुठले पण बघा रिव्ह्यूज असतात की रिव्ह्यूजमध्ये काय लिहिलं असतं की त्यामध्ये हे फंक्शन नाही आहे, हे फंक्शन वर्क होत नाही आहे किंवा अशा अशा गोष्टी होत आहेत, एरर येतोय, काही चांगलं असेल ते ओके वेल अँड गुड. बट हे रिव्ह्यूजवरती काय असतं, रिव्ह्यू एक चांगला फीडबॅक असतात आणि तो फीडबॅक डेव्हलपरला ऑर्गनायझेशनला इम्प्लिमेंट करायला सोपं पडतं. त्यामध्ये की तो काय करतो रिचेक करतो आणि पुन्हा एकदा त्यावरती वर्क करून चांगलं प्रोडक्ट त्यामध्ये डिलिव्हर करतो. सो हा फायदा आहे इव्होल्युशनरी मॉडेलचा. And all the models have the disadvantage that the duration of the time from start of the project to delivery time of the of a solution is very high. Evolutionary model solve this problem in a different approach. प्रत्येक प्रोडक्टला किंवा प्रत्येक मॉडेलमध्ये एक सगळ्यात मोठी एक बोलू शकतो की गोष्ट आहे ती आहे ड्युरेशन ऑफ द प्रोजेक्ट और टायमिंग. ठीक आहे की टाईममध्येच तुम्हाला द्यायला पाहिजे की दिलेल्या वर्किंग डेजमध्येच तुम्हाला काय देते तेवढं दिलेलं द्यायला हवं. ठीक आहे सगळं प्रोडक्ट हे करून डिझाईन करून डेव्हलप करून. सो जे इव्होल्युशनरी मॉडेल आहे ते त्याला सोल्युशन आहे की इव्होल्युशनरी मॉडेलमध्ये तुम्ही हे सोल्युशन घेऊ शकता की तुम्ही छोटे छोटे मॉडेल्स देऊन ते प्रोडक्ट डिलिव्हर करू शकता आणि ॲट द लास्ट तुम्ही टोटल कम्प्लीट एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी देऊ शकता. तर हे त्याचा फायदा आहे इव्होल्युशनरी मॉडेलचा. So evolutionary model suggests breaking down of work into smaller chunks, prioritizing them and then delivering those chunks to the customer one by one. It is like chunk, okay, it is small part of the work or small part of the program we deliver to the customer. So the number of chunks is huge and is the number of deliveries made to the customer. So the main advantage is that the customer confidence increases as he constantly get quantifiable goods or services from the beginning of the project to verify and validate his requirement. सो कस्टमर हा त्या ठिकाणी खुश होतो की त्याला एक वेळोवेळी किंवा दरवेळी अपडेशन्स त्यामध्ये भेटते आणि क्वालिटी आणि चांगलं प्रोडक्ट ह्या ठिकाणी त्याला भेटते. सो इट इज गुड फॉर युअर ऑर्गनायझेशन ऑल्सो and for the customer also, that customer is you are gaining the confidence of the customer. So this is the one evolutionary model. There are advantages and disadvantages of the evolutionary model also. So what are the advantages? It is a evolutionary model use great chance to experimental partially development system. त्यामध्ये एक्सपेरिमेंटल तुम्ही करू शकता वेगवेगळ्या गोष्टीमध्ये चान्स, कारण की तुम्हाला तेवढा टाइम भेटत असतो. इट रिड्युसेस द एरर बिकॉज द कोर मॉड्यूल्स गेट टेस्टेड थ्रूली. ह्यामध्ये एरर हे खूप कमी येत असतात कारण की तुम्ही जे कोर मॉड्यूल आहे ते ऑलरेडी बनवलेलं आहे, ऑलरेडी डिलिव्हर केलेलं आहे, त्याचं टेस्टिंग हे ऑलरेडी झालेलं आहे. कारण की जसं इन्क्रिमेंटल मॉडेलची तुम्ही डायग्राम बघा की 5 फेज ह्या दरवेळी होत आहेत. प्रत्येक इन्क्रिमेंटला 5 फेज ह्या त्या ठिकाणी होत आहेत, बरोबर आहे. प्रत्येक डिलिव्हरी जेव्हा प्रत्येक अपडेशन होत आहे त्यावेळी 5 फेज तुम्ही काय करताय रिपीट करताय. मग त्यावेळी टेस्टिंग हे काय खूप नसतं त्यावेळी आणि कुठलाही प्रॉब्लेम येण्याची शक्यता ही खूप कमी असते कारण की ते ऑलरेडी प्रिव्हियस मॉडेलमध्ये तुमचं झालेलं असतं करून.
सो एक तो ॲडव्हान्टेज आहे. डिसअडव्हान्टेज ह्याचा इतकंच आहे की समटाइम इट इज हार्ड टू डिवाइड द प्रॉब्लेम इंटू सेव्हरल व्हर्जन्स that will be acceptable to the customer which can be incrementally implemented and delivered. So काही वेळेला काय असतं की इट इज हार्ड टू डिवाइड द प्रॉब्लेम इंटू सेव्हरल व्हर्जन्स. ओके, काही प्रॉब्लेम्स हे वेगवेगळ्या व्हर्जन्समध्ये येऊ शकतात अँड दॅट विल बी ॲक्सेप्टेबल टू द कस्टमर विच कॅन बी इम्प्लिमेंटेड अँड डिलिव्हर्ड. तो काय करू शकतो, तो एरर जरी आला तुम्ही तो सॉल्व्ह करू शकता, त्याबद्दल काही जास्त इश्यू नाही. सो दिस इज द इव्होल्युशनरी मॉडेल. हे फक्त डिटेलमध्ये सांगायची गोष्ट एवढीच होती की ते दोन वेगळ्या गोष्टी आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे फक्त एक लक्षात ठेवा की इव्होल्युशनरी मॉडेल हे सर्क्युलर आहे. ठीक आहे, तुमचं इन्क्रिमेंटल मॉडेल जे आपण ह्याच्या अगोदर बोललं ते इट इज लाईक फेज. ओके, इन्क्रिमेंट प्रत्येक इन्क्रिमेंट त्या ठिकाणी होते वन बाय वन. एन नंबर ऑफ डिलिव्हरी तुम्ही करत असाल तर एन नंबर ऑफ फेजेस त्या ठिकाणी असणार. 5 फेज एन नंबर ऑफ वेळी असणार आहे. जसे की ही डायग्राम लक्षात ठेवायची. ही एक आहे, ही बघितली इन्क्रिमेंटल, ही बघितली आपण इव्होल्युशनल प्रोसेस मॉडेलची. त्याच्या अगोदर आपण बघितलं जेनेरिक प्रोसेस मॉडेल. ठीक आहे, त्यानंतर बघायचं आपल्याला द स्पायरल मॉडेल. द स्पायरल मॉडेल काय आहे? So the spiral development model is a risk-driven process model generator that is used to guide multi-stakeholder concurrent engineering of software-intensive system. It has two main distinguishing features. One is a cyclic approach for incremental growing, a system degree of definition and implementation while decreasing its degree of risk. ह्यामध्ये काय असतं तर पहिल्यांदा सायकलिक मॅनर हा असतो आणि दुसरी गोष्ट मध्ये स्पायरल मॉडेलमध्ये, ठीक आहे, इट इज लाईक सर्क्युलर. ते तुम्हाला डायग्राम दाखवतो. पण एक एक ह्याचा फायदा असा आहे की ह्यामध्ये रिस्क जी आहे, तुमच्या डिग्री ऑफ रिस्क आहे, रिस्कचा जो फॅक्टर आहे तो डिक्रीज करायचं काम हे यामधून जास्तीत जास्त केलं जातं, ह्या मॉडेलमधून केलं जातं. So the other is a set of anchor point milestones for ensuring stakeholder commitment to feasible and mutually satisfactory system solutions. So the spiral model is divided into a set of framework activities defined by the software engineering team. यामध्ये इथेच नोट्स दाखवतो तुम्हाला. स्पायरल मॉडेल काय इज वन ऑफ द इम्पॉर्टंट सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल मॉडेल विच प्रोव्हाइड रिस्क हँडलिंग. जे मेन फीचर प्रोव्हाइड करतं दॅट इज अ रिस्क हँडलिंग. इन इट्स डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन इट लुक्स लाईक स्पायरल विथ मेनी लुक्स. हे ह्याच्या डायग्राम मध्ये कसं दिसतं की एक स्पायरल आहे आणि स्पायरलला भरपूर सारे लुप्स आहेत. असंच आहे. It, the exact number of loops it unknown or it maybe depends on the project. So each loop of the spiral is called phase. प्रत्येक लूप जे स्पायरल मध्ये आहे त्याला काय बोलतात तर त्याला फेज असं बोललं जातं. And the exact number of phases needed to develop the product can be varied by the project manager depending on the project phase. किती फेजेस आहेत ते डिपेंड करतं प्रोजेक्ट मॅनेजरवरती. ते अशा प्रकारची डायग्राम आहे स्पायरल मॉडेलची की त्यामध्ये ऑब्जेक्टिव्हसाठी एक आहे, ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह डिटर्मिनेशन अँड आयडेंटिफाय अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स. रिस्क आयडेंटिफाय करण्यासाठीची एक फेज आहे. ठीक आहे, ह्या प्रत्येक फेज आहे, या ठिकाणी 4 फेज आहेत. थर्ड आहे ती नेक्स्ट व्हर्जन तुम्हाला डेव्हलप करायचं त्यासाठी आहे. फोर्थ आहे रिव्ह्यू अँड प्लॅन फॉर द नेक्स्ट फेज. ठीक आहे, तर ह्या सगळ्या फेजेस ह्यामध्ये असतात. सो ह्याचे जे काय मेन गोष्ट आहेत फंक्शन्स आहेत, सो दॅट इज ऑब्जेक्टिव्ह डिटर्मिनेशन अँड आयडेंटिफाय अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स. ऑब्जेक्टिव्ह जो आहे तो मेन त्याचं गोल जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते अचीव्ह करतं जे प्रोडक्ट्स आहे ते. आणि काही त्यामध्ये जर सोल्युशन असेल म्हणजे काही जर प्रॉब्लेम असेल तर त्याला अल्टरनेट सोल्युशन काय आहे, ठीक आहे, अल्टरनेटिव्ह सोल्युशन काय आहे ते फाइंड करणं हे मेन स्पायरल मॉडेलचं काम आहे. कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्याला सोल्युशन असतं आणि ते सोल्युशन जर एक काम नाही तर दुसरं प्लॅन बी हा काय असावा हे तुम्हाला स्पायरल मॉडेल सांगत असतं. त्यानंतर आयडेंटिफाय रिसॉल्व रिस्क. ठीक आहे, आयडेंटिफाय करतं आणि रिसॉल्व करतं तुमची रिस्क आयडेंटिफाय करून रिसॉल्व करत असतं. ह्यामध्ये काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यानंतर आहे डेव्हलप नेक्स्ट व्हर्जन ऑफ द प्रोडक्ट. तुमचं जे प्रोडक्ट आहे त्याचं नेक्स्ट व्हर्जन
हे डेव्हलप करण्यासाठीचं मदत करतं. नंतर रिव्ह्यू अँड प्लॅन फॉर द नेक्स्ट फेज. तुमचं रिव्ह्यू घेणं आणि नेक्स्ट फेजचं प्लॅन करणं, हे एक गोष्ट यामध्ये आहे. हे 4 गोष्टी यामध्ये लक्षात ठेवा. ओके. पहिली जी आहे ती आहे ऑब्जेक्टिव्ह डिटर्मिनेशन अँड आयडेंटिफाय अल्टरनेटिव्ह सोल्युशन. सेकंड आहे आयडेंटिफाय अँड रिसॉल्व रिस्क. And third is a develop next version of the product, and fourth one is a review and plan on the next phase. So these all phases are important for the spiral model, and that's after reading this phase you understood that why it is called to control the risk and why this model decreases the risk factor. त्याचे ॲडव्हान्टेजेस सांगायला जसं की रिस्क हँडलिंग आहे, गुड फॉर द लार्ज प्रोजेक्ट, जे मोठे मोठे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी हे इम्प्लिमेंट चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आता फ्लेक्झिबिलिटी इन रिक्वायरमेंटमध्ये तुम्हाला कधीही तुमची रिक्वायरमेंट येऊ शकतो, म्हणजे युजरसाठी पण हे चांगलं आहे. कस्टमर सॅटिस्फॅक्शन हे यामधून होऊ शकतं. सो हे सगळं ॲडव्हान्टेज आहे. त्यानंतर डिसएडव्हान्टेज पण आहे की कारण कॉम्प्लेक्स आहे जास्त, त्या ठिकाणी जर कॉम्प्लेक्सिटी वाढली तर एरर सॉल्व्ह करणं कठीण जाऊ शकतं. एक्सपेन्सिव्ह आहे. त्यानंतर टू मच डिपेंडेबल ऑन रिस्क ॲनालिसिस. रिस्क ॲनालिसिसवरती खूप डिपेंडेबल आहे. मग अशामध्ये जर एखादी रिस्क नसेल की एखाद्या वेळी जर तुम्ही दुसरं मॉडेल यूज केलेलं असेल, ठीक आहे, ज्यामध्ये कारण की रिपीटेड आपण करतो डेव्हलपमेंट किंवा त्यामध्ये इन्क्रिमेंटल मॉडेल झालेलं असेल, कारण की नवीन व्हर्जन तुम्ही त्यामध्ये घेत असाल, ठीक आहे, डेव्हलप करत असाल, तर नवीन व्हर्जन्समध्ये काही एरर्स हे दाखवणारच नाहीत, काही एरर्स हे ह्यामध्ये दिसणारच नाहीत. मग त्यावेळी तुम्ही काय कराल? Always we can't depend on the risk and risk analysis. So that's why it is one of the drawback of or disadvantage of the spiral model, that it is mostly focused on the risk analysis. And the fourth one is the difficulty in time management. Difficulty आहे time management. ठीक आहे. So this is the spiral model. After that spiral model there is a concurrent model. Okay. So concurrent model हे जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. आजपुरती एवढंच. ह्या लेक्चरमध्ये जर काय कुठलं पॉईंट समजलं असेल तर विचारलात तरी चालेल. हॅलो, समजलंय का? काय क्वेश्चन क्युरीज आहेत? हे तुमचं फर्स्ट चॅप्टर आहे, इंट्रोडक्शन चॅप्टर आहे. बघा, ह्याच्यामध्ये आपण नेचर ऑफ सॉफ्टवेअर बघितलं, म्हणजे सॉफ्टवेअरचे काय डेफिनेशन वगैरे आहे ते बघितलं. नंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सॉफ्टवेअर बघितलं, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग बघितलं म्हणजे काय, तर सॉफ्टवेअर प्रोसेसेस कुठल्या कुठल्या आहेत, त्यामध्ये जेनरिक प्रोसेस मॉडेल, इन्क्रिमेंटल प्रोसेस मॉडेल अँड इव्होल्युशनरी प्रोसेस मॉडेल हे आज आपण बघितले आहेत. त्यानंतर स्पायरल मॉडेल हे आज आपण बघितले आहेत. त्यानंतर नेक्स्ट लेक्चरला आपण कॉन्करंट मॉडेल अँड द एक्सपी प्रोसेस हे काय आहे ते आपण बघणार आहोत. यामुळे जर कुणाला काही क्वेश्चन असेल तर विचारलं तरी चालेल. अटेंडन्स सगळ्यांनी टाकला असेल चॅटबॉक्समध्ये, ज्यांनी टाकला असेल त्यांनी टाका अटेंडन्स चॅटबॉक्समध्ये, आणि जर काय क्वेरी असेल तर विचार. जर काय क्वेरी असेल तर लेट झाला तरी चालेल. फैसल बटे अटेंडन्स टाका चॅटबॉक्समध्ये.